हाय मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट शेअर करते आहे. मला थोडीशी खटकली. म्हणजे कोणी कोणावरही प्रेम केलं, ते प्रेम नाही मिळालं तर उदास होणं, जगणं सोडून देणं हे असं एक शक्य होत नाही ना. मग आयुष्यात पुढे सरकावंच लागतं. त्यावेळेस मला थोडंसं लिहावंसं वाटलं त्या प्रसंगावर आणि मी ते माझ्या बुक्समध्ये लिहिलं होतं, अनामिका दिल से दिल तक. मग त्यातलीच ती कविता लिहिलेली मला सांगावीशी वाटली, म्हणजे तुमच्याशी शेअर करावीशी वाटली, म्हणून ती म्हणून दाखवते आहे. बघा, पटलं तर मग लाईक आणि शेअर जरूर करा. 50% का जगावे, 50% का जगावे, तुला नेहमी मी उदासीन पाहावे, तुला मी नेहमी उदासीन पाहावे, चेहरा तुझा उदासीन का असावा. तू केले प्रेम, तू केले प्रेम म्हणून तुला ते मिळावे, असे कुठेही लिहिलेले आढळत नसावे. तू केले प्रेम म्हणून ते तुला मिळावे, असे कुठे लिहिलेले आढळत नसावे. म्हणून का कोणी जगण्यावर रुसावे, म्हणून का कोणी जगण्यावर रुसावे. तुझे प्रेम दुसऱ्या कोणाच्या तरी झाले, तुझे प्रेम दुसरे कोणाचे तरी झाले. म्हणून का कोणी जगण्यावर रुसावे, म्हणून का कोणी जगण्यावर रुसावे. तुझे प्रेम दुसऱ्या कोणाचे तरी झाले, यात दोष तुझा नसावा. म्हणून तुझे इतर कोणावरही प्रेम का नसावे. असे का असावे, असे का असावे. कोणी आपल्याला नकार दिल्याने त्या नकारात आपण आपल्याला का जाळावे. कोणी आपल्याला नकार दिल्याने त्या नकारात आपणच आपल्याला का जाळावे. मनाला नेहमी का होरपळावे, मनाला नेहमी का होरपळावे. आपणही कधीतरी सत्य स्वीकारावे ना, आपणही कधीतरी सत्य स्वीकारावे. नव्हते पहिले प्रेम आपल्या नशिबात म्हणावे, नव्हते पहिले प्रेम आपल्या नशिबात म्हणावे. आणि हसत हसत पुढे सरकावे, आणि हसत हसत पुढे सरकावे. असेल पहिले प्रेम हे आनंदाचे चांदणे, नक्कीच असेल पहिले प्रेम हे आनंदाचे चांदणे. म्हणून ते न मिळाल्याने मन का उदास ठेवावे, म्हणून ते न मिळाल्याने मन का उदास ठेवावे. हसत हसत पुढे सरकावे, हसत हसत पुढे सरकावे. प्रेम हे असे भाग जीवनाचा संपूर्ण जीवन नसावे, प्रेम हे असे भाग जीवनाचा संपूर्ण जीवन नसावे. एवढेच तुला काय ते कळावे. रडत जन्म आणि हसत मृत्यू हेच एक जीवनाचे सत्य असावे. म्हणून हे जीवन नेहमी 100% आनंदाने जगावे. का तू नेहमी 50% जगावे, हाच मला प्रश्न रोज पडावा. तू का नेहमी 50% जगावे, जीवन नेहमी 100% आनंदाने जगावे. कशी वाटली तुम्हाला ही माझी कविता. नक्की रिप्लाय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.